राज्यामध्ये निवडून आलेलं महाविकास आघाडी हे सरकार पुरोगामी विचाराचं आहे असं आम्हाला वाटत होतं, मात्र या 4 वर्षाच्या कार्यकाळात महाविकास आघाडीच्या सरकारने अनेक बहुजन विरोधी धोरणे राबवली आहेत। मागच्या काही महिन्यात सरकारकडून मागासवर्गीय घटकाचे पदोन्नतीतीलही आरक्षण रद्द करण्यात आले, या बाबीचा आम्ही तीव्र निषेध करतो। अशा स्वरूपाची भावना घेऊन राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघ महाराष्ट्र विंगच्या वतीने प्रतिनिधी बचाव लोकतंत्र बचाव आंदोलन करण्यात आले। यावेळी राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघाच्या अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची उपस्थिती होती। प्रामुख्याने आमची राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघाची भूमिका ही आहे की प्रतिनिधित्व, ज्याला आपण आरक्षण म्हणतो, लोकतंत्र बचाव संविधान बचाव, हा प्रामुख्याने मुख्य आमचा नारा आहे। प्रतिनिधित्व हे दुसरं तिसरं काय नसून प्रामुख्याने समाजामध्ये त्याचे रूढ अशी झाली आरक्षण म्हटलं जातं, पण आरक्षण या शब्दाचा आपण शब्दशः जर अर्थ घेतला समाजामध्ये SC लेवलची कॅटेगरी त्याला त्याच्या प्रमाणामध्ये प्रतिनिधित्व देणे हाच या राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघाचा मुख्य हेतू आहे। सर्व जिल्हाभरातील राष्ट्रीय मूल्यवाची बहुजन कर्मचारी संघ वतीचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी जमा झालेले आहेत आणि या ठिकाणी आम्ही संवैधानिक मार्गाने शांततेच्या मार्गाने हक्क अधिकार शासनाने मिळवून घेतलेला आहे त्या मिळवण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमा झालेलो आहोत आणि यामध्ये सर्व विभागाच्या सर्व कार्यकर्त्यांनी समावेश केलेला आहे। यामध्ये प्रामुख्याने विविध संघटनांचा सुद्धा या धरणे आंदोलनामध्ये समावेश आहे। प्रामुख्याने माननीय एजाज जांभोळी विभागीय प्रभारी भारत मुक्ती मोर्चा ही या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचं या धरणे आंदोलनामध्ये। राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघ हे आमच्या राष्ट्रीय लेवलचं एक संघटन आहे कर्मचाऱ्याचं, त्यामध्ये प्रामुख्याने SC ST OBC मायनॉरिटी या 85% कॅटेगरीमधील 85% वर्गामधील सर्व कर्मचारी आहेत। त्यामध्ये प्रामुख्याने शिक्षण विभाग आहे, MSVB आहे, महानगरपालिका आहे, एज्युकेशन डिपार्टमेंट आहे, या सर्वांचा त्यामध्ये समावेश आहे। आणि हे आंदोलन घेण्यामागचा प्रमुख भूमिका ही होती की 7 मे 2021 रोजी महाराष्ट्र शासनाने एक GR काढलेला आहे आणि तो GR असा आहे की SC ST OBC मायनॉरिटी या गटातील जे कर्मचारी आहेत त्यांना जी पदोन्नती मिळत होती यापूर्वी ती पदोन्नती या GR मार्फतून रद्द करण्यात आलेली आहे आणि आत्ता सध्याच्या ज्या पदोन्नत्या त्या सर्व झालेल्या आहेत त्या सर्व ओपन वर्गाच्या झालेल्या आहेत। याचा निषेध म्हणून राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघाने 4 चरणांमध्ये याचं आंदोलन केलेलं आहे। पहिल्या चरणामध्ये प्रामुख्याने त्यांनी काय केले, कार्यालय स्तरावरती कालिफित आंदोलन आणि निषेध केलेला आहे। दुसऱ्यामध्ये त्याचप्रमाणे तालुका स्तरावरती तहसीलवरती कालिफित आंदोलन आणि धरणे आंदोलन केलेलं आहे। तिसऱ्या याच्यामध्ये म्हणजे 7, 12 आणि 19 तारखेला जिल्हा स्तरावरती धरणे आंदोलन आणि कालिफित केलेलं आहे आणि चौथं आंदोलन 26 जुलैला आज रोजीचं होऊ घातलेलं आहे। त्यामध्ये प्रामुख्याने आमचा उद्देश हा होता की रॅली आणि आक्रोश मोर्चा काढणे शिवाजी चौक ते जिल्हाधिकारी कार्यालय, मात्र पोलीस प्रशासन त्या पोलीस प्रशासनाने 149 कलमाच्या अनुषंगाने त्यांनी आम्हाला रॅली काढण्यास थोडा मज्जाव केला होता, म्हणून आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावरती हा धरणे आंदोलन आणि मोर्चा अशा स्वरूपाचा एकंदरीत कार्यक्रम त्या ठिकाणी पूर्ण केलेला आहे। आणि शेवटी त्या ठिकाणी विविध संघटनाच्या सदस्यां जिल्हाध्यक्ष पदाधिकाऱ्यांनी आमच्या या राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघाच्या आंदोलनाला पाठिंबा दर्शवलेला आहे आणि शेवटी या आंदोलनाचा समारोप जिल्हाधिकारी कार्यालयाच्या चेंबरमध्ये आम्ही निवेदन देऊन केलेलं आहे। नक्कीच आम्ही त्यासाठी प्रयत्न करणार आहोत, कारण आमचं हे जे संघटन आहे राष्ट्रीय लेवलचं संघटन आहे, एकूण महाराष्ट्रामध्ये 36 जिल्ह्यामध्ये आमचं हे नेटवर्क उभं आहे राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघाचे। यामध्ये फक्त SC कर्मचारी नाहीत तर यामध्ये SC आहे, ST आहे आणि OBC व मायनॉरिटी जे की
धर्मांतरित त्यामध्ये मुस्लिम असतील, शीख असतील, ख्रिश्चन असतील, जैन असतील, या सर्व कॅटेगरीचे कर्मचारी आहेत. आणि आम्ही हा लढा फक्त या महाराष्ट्र लेवलवरती न लढता हा लढा देश पातळीवरती घेऊन जाणार आहोत. आणि हे आमचं आंदोलन जरी शासन याला जुमानत नसलं तरी आम्ही हे रस्त्यावर उतरवण्यासाठीची आमची ही तयारी चालू आहे.